मला तर एवढी खुशी झाली की पटकन कधी जाते आतमध्ये झालंय. काजलला शेवपुरे. चला आता मी डिसिजन घेतलाय की आम्ही नवीन घरात नाही जाणार. मला जायचंय. नाही जाणार. नाही जायचंय. मी जाणार. अगं नाही जायचंय आधी. मी जाणार. तू जाणार तर राहणार कुठे? तिथे नवीन घरात. अगं नवीन घरात पण तू जाशील कशी? कशी जा? दरवाजा उघडून. दरवाजा उघडून जाशील पण तिकडे आतमध्ये एंट्री नाही ना तुला. तर इकडे बघा सासू सुनाचे भांडणं लागलेले आहेत. नवीन घर जुनं घर, नवीन घर जुनं घर. तुला आता जायचंय. आता कशी जाणार ती? प्रॉब्लेम झालाय ना. पुढे काय होणार ते तुम्ही शुभांगी कीर चॅनल वर पाहू शकता. टॅडॅन टॅडॅन. जाणार? हा. नाही जाणार? जायचंय. नाही जाणार. जाणार? मी जाणार. नाही जाणार. जाणार. घरी जावा. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता बघा मी आपल्या फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहे आणि सर्वात आधी तर तुम्हाला हे दाखवायचं चेंजेस झालेले. आता इकडे बघा आमच्या गणपतीचं सर्व लावलेलं आहे. आता इकडे आमचे लवकरच आपल्या सर्वांचे लवकर गणपती बाप्पा येणार आहेत. आता किती दिवस राहिले? 5-7 दिवस राहिलेले आहेत आणि तुम्ही आता वरचा रूमसुद्धा बघू शकता. ऑलमोस्ट सर्व खाली झालेलं आहे. थोडेसे असे काय कपडे बिपडे आहेत, असे आपले थोडेसे वस्तू आहेत ते आपण काय नंतर नेऊ शकतो. आणि हा रूमसुद्धा तुम्ही बघू शकता फुल खाली झालेला आहे. आता माझा खाली फोन वाजतो आहे, कॉल आलेला आहे आणि मी कुठे जातो तुम्हाला परत दाखवतो. तिथे बघा आता डबल हेल्मेटचा जमाना आलेला आहे. पुढे बसणाऱ्याने पण आणि पाठी बसणाऱ्याने पण हेल्मेट लावा. बरोबर ना? लगाना पडेल हेल्मेट. पण बघा कसा मित्र आहे बघा. पुढचा हेल्मेट बघा आणि पाठचा हेल्मेट बघा कसा दिलेला आहे. हा बोला. हो आता कोणी पण बसलं तरी हेल्मेट हवं आहे. हे आमचे नेबर्स बघा. चला आता आपण कुठे चाललो अदनान? बदलापूर ना. हाँ ते उधर ही. तेरा भी कोई बदलापुर पे है क्या? अरे नहीं रे ब्रो. बाइक तरी बघा. वाह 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 कितना. अभी मत देख रुक जा. धुलवाना है बाइक को. चला मी बाय बाय. बाय बाय. बाय बाय. बाय बाय. ओ आई, ओ मम्मी, इकडे या. क्यों जा रहे हैं हम लोग उधर अदनान? तेरा एग्रीमेंट का पेपर साइन करने के लिए. हां ॲग्रीमेंटचं पेपर आम्ही जे नॉर्मल बनवलं ॲग्रीमेंट. आम्ही परत का चाललो दोघं जण? आम्ही बनवलं ॲग्रीमेंट तर नॉर्मल बनवलं ना. आणि त्यांना हवं ते पोलीस व्हेरिफिकेशन आणि रजिस्ट्रेशनवाला ॲग्रीमेंट ना. होय ते केल्याशिवाय आम्हाला तिथे राहिला नाही. मग ते करायला परत आम्ही चाललो आहे. आणि त्याबरोबर एक लागतो ना बॉडीगार्ड सोबत सहीद करायला. आधार कार्ड पॅन कार्ड लिहा. हां चला मग आम्ही जाऊन येऊ. चला. इकडे आहे ना भैयाची आई सुट्टीला. हेल्मेट. जे हाईटवाले आहेत ना ते त्याच्यात बसू शकतात. चला ready? आता गाडीचा आवाज आहे का तुम्ही? बाय बाय. आता इकडे बघा मी आणि माझा मित्र आलेला आहे. कैसा लग रहा है ना? अरे बहुत बड़ा लग रहा है. जहाँ से हम लोग आए वहाँ तो काय बोलत होता माहिती आहे का? आपल्या घरी जेवढा सामान होता तो बोलतो तुझं सामान गेला कुठे? सर्व गायब झाला है ना. नहीं चल रहा है कि किधर किधर का सामान है. वो पहला रूम तो कितना खाली है. वो हॉल पुरा खाली आहे ना. कुछ भी नहीं है उसके अंदर. आता आम्ही इकडे फॉर्मॅलिटीज केली. ते थंब इम्प्रेशन दिलं आणि आधार कार्ड पॅन कार्ड दिया ना. आणि विटनेस म्हणून मी अदनानला घेऊन आलो. बाहेरचा व्ह्यू बघा तुम्ही. और कॉम्प्लिमेंटरी में क्या मिला अदनान? देख एसी चालू है ना. चालू है.
तो ये जाके ये हो गया ना। हाँ। तू अंदर जा 1 मिनट और लाइट लगा, अंदर जा। हाँ लाइट लगा। वो देख अपने बाथरूम में ना अपन पूरा हाथ ऐसा नहीं रख सकते, तो बरोबर बोलला का पूर्ण हात असे जात ऐसा हाथ नाही नहीं जाए, इतना ही हाथ जाएगा पूरे अपने बाथरूम में। यहाँ से ऐसा नहीं घूम सकते, यहाँ से ऐसा आना पड़ता है, ऐसा ऐसा करके। हाँ। ये एक बनेगा और एक बेडरूम बनेगा इस अपने इधर। हम लोग हॉल ये एक है और वो एक है ना। हाँ। अच्छा लगा ना, एकदम स्पेशियस। वो पार्किंग देख के भी खुश हो गया नीचे। अरे मेरा गाड़ी तो सामने दिख रहा है ये मेरे देखो देखो वो गाड़ी लगा है ना। हाँ ये इधर से गाड़ी नहीं दिख रहा है, उस तरफ उस तरफ है क्या? हाँ गाड़ी भी मेरे को दिख रहा है, घर भी मेरे को बड़ा बड़ा दिख रहा है। आता आदनानला मी घेऊन चालू आहे क्लब हाऊसमध्ये. आता आदनानला तर रूम तर खूप आवडला ना. खूपच आवडतं. सोसायटी बघा कशी मस्त वाटते. हाँ ये सामने दिख रहा है वो क्लब हाउस है ये वाला आता बघा आम्ही परत या ठिकाणी आलो आहे. अदनान कैसा लग रहा है? उदी मारेगा मैं उधर से. हाँ इसके नीचे आता ह्याच्या खाली चप्पल घालून नाही जायचं. खूप छान वाटतं. तेरा कैसा पर्सनल एक्सपीरियंस है? पर्सनल एक्सपीरियंस मेरा यही है कि मैं कूदी मारने वाला है अभी बस. सही है यार, मतलब मस्त है ना? कितना क्लीन है यार. उसका मेंटेनेंस का भी रहेगा ना फिर उसके हाँ हिसाब से. मेंटेनेंस है ना. फैसिलिटीज़ के हिसाब से तो एकदम अच्छा है ना. मला माहिती आहे, आता आपलं engagement झालं होतं. आम्हाला माहितीये काय आहे ते. कोणाला मला कधी आम्हाला सांगेल? माहिती आहे. खूप सारी काय माहिती आहे तुला? मग नशीब. सकाळीच माहिती आणि मी होतं. शूटिंग चालूच नाही केली आणि मी बोलत राहिलो. अगं मी तेच बाई. बोलणार होतो की काजलची मजा बघायची मला आज. तर मला वाटलं की काजलला आठवण आहे की नाही. तर आज 21 ऑगस्ट आज आमचा एंगेजमेंट झालं होतं. 1 वर्ष झालं एंगेजमेंट. एंगेजमेंटला 1 वर्ष झालं आणि म्हणजे अजून 3 वर्ष 2 महिने आहेत आपलं लग्नाचं 1 लग्नाचं वर्ष. अॅनिव्हर्सरीचं. तर आज एंगेजमेंटची अॅनिव्हर्सरी आहे आमची. त्याच्यामुळे आज मम्मीला गाजर बीटचा ज्यूस, भाईला नको आहे, नको. का नको, गाजर बीटचा ज्यूस नको. नको? नाही आवडत आहे. नाही मला आवडत. मम्मीला गाजर बीटचा ज्यूस, भाईला गाजर बीटचा ज्यूस आणि काजलला शेवपुरे. चला शेवपुरी, शेवपुरे आणि पाणीपुरी. आणि बस सोबत खुश. माझं गिफ्ट महाग पडेल तुला. काय अजून काय गिफ्ट पाहिजे? आता नाही, लग्नाचं असेल ना, 1 वर्ष लग्न होईल ना, तेव्हा गिफ्ट. आता नाही. अजून काजलने पण मला एक गिफ्ट दिलं आहे ना. हा हे ना, तू त्यांना माहितीच आहे ना. घरी जाऊन दाखवेल मी. हा या खायला. आज आम्ही तुम्हाला आमच्या खाली खाली घरचा टूर देणार आहे. आणि हे घर किती वर्षानंतर असं मम्मी खाली झालंय? मला 36 वर्ष. हा रूम खाली झालाय, सर्व घर तर खाली झालंय, पण मला वाटतं अजून जेवढं सामान राहिलं त्या सर्व सामानाला घ्यायला पण 1 ट्रक लागेल. हो, बरोबर ना? अजून थोडं सामान आहे. आता बघा मी फिरतो आणि इकडे हे पण न्यायचं राहिलंय मम्मी, नाही तर राहायचं इकडेच. आता तुम्ही बघू शकता बसायला तरी आम्ही हे ठेवलेलं आहे ना, हा. ते बेड. आणि इकडे बघा सर्व खाली, इकडे आपलं दिवाण गेलेलं आहे. आणि इकडे काय आहे? हे सर्व काय मम्मी? ते भंगारला जायचं आहे. भंगार आहे ते. हा. ओके, ते झालेलं आहे. आतली टूर तर देतो, पण व्हिडिओचे कालचे परवाचे आम्ही कमेंट्स बघितले, काही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत ना. तर पहिला प्रश्न, नवीन फ्लॅट घेतला आहे का रेंटवर घेतला आहे? रेंटवर घेतलं. तो फ्लॅट जो तुम्ही 2 BHK काल जो व्हिडिओमध्ये बघितला तो रेंटवर घेतलेला आहे. तुम्हाला गुड न्यूज द्यायची आहे. आता 5 लाख सबस्क्रायबर मम्मीचे होणार आहे, म्हणजे 500,000 सबस्क्रायबर होणार आहे. त्याची आम्ही तुम्हालाच पार्टी देणार आहे. तुम्हाला बिर्याणी पार्टी देणार आहे. ठीक आहे. तर फ्लॅट कुठे घेतला हे तुम्हाला माझ्या बोलण्यातून समजेलच.
आम्ही 2 लोकेशन सिलेक्ट केलेली आहेत. एक लोकेशन म्हणजे तिकडे आता मी बसलो आहे म्हणजे विक्रोली, तिथे आम्ही मीटअप ठेवणार आहे. मीटअप आणि जाता जाता आपल्या विक्रोलीची भेट होईल ना. हा, आपल्या आणि तुम्ही विक्रोलीच्या विचाराल डेट तर फिक्स नाही झाली आहे पण करायचं हे फिक्स झालेलं आहे. तर संडे हा डे पकडणार आम्ही. तर कोण कोण रेडी आहे विक्रोलीमध्ये यायला ते एक, आणि दुसरं लोकेशन म्हणजे डोंबिवली. दुसरी लोकेशन डोंबिवली म्हणजे तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठे राहायला गेलोय. ठीक आहे, त्या डोंबिवलीमध्ये पण पहिला मीटअप जो होणार तो संडेला आपल्या गणपती बाप्पा येतील ना 10 दिवसात, त्याच्यामध्ये जो पण संडे असेल तेव्हा ठेवणार ह्या घरी, या लोकेशनवर. ॲड्रेस सर्व आम्ही तुम्हाला सांगणार, आणि नंतर कधी नेक्स्ट संडे कधीतरी संडे येईल तेव्हा तिकडे ठेवायचं. तर कोण कोण इंटरेस्टेड आहे मला जरा सांगा. नंतर ऑफिशियल प्रोसिजर आपण नंतर करूच, ते पण तुम्ही किती जण येत आहे त्याप्रमाणे मला सर्व रेडी करायला लागेल ना. असं थोडी आता तुम्हाला एवढ्या सर्वांना असंच नाही पाठवणार. थोडीशी बिर्याणी पार्टी, ती पनीर टिक्का चांगली होती ना मम्मी आपण जी खाल्लेली ती, आणि थोडंसं काहीतरी गोड ठेवायचं. आणि तुम्ही येऊन मम्मीशी बोलू शकता, काजलशी बोलू शकता, सर्वांशी भेटू शकता तुम्ही, है ना. ते एक झालं. कदाचित ताई पण भेटू शकते. हां, ताई पण असेल अजून. ते झालं. आणि आम्ही आता नवीन फ्लॅटमध्ये ते म्हणतील की तुम्ही एवढं सर्व पाठवलं, सर्व सामान गेलं, पण तुम्ही राहायला का नाही गेलात. काहीतरी मल्टिपल रिझन्स आहेत त्यामुळे आम्ही गेलेलो नाही. तर तिकडे पण मी अपडाऊन करताना तुम्हाला दिसेल, तिकडे सर्व सेट करणार, तिकडे सर्व अरेंज करणार, आणि नंतर मम्मीचे ग्रँड वेलकम करणार तिकडे, है ना. आज काय बोलत नाही. नाही, तू बोलतोस ना, ऐकायला बरं वाटतंय, कारण मी अजून गेली नाही ना तिकडे. हां. आणि म्हणून अजून काही प्रश्नाचे उत्तर म्हणजे असे काही कमेंट्स तुम्ही वाचला होतात नाही ना. नाही, मी कमेंट नाही वाचलेली. हा, वेळच तर कुठे आहे. तर तू इथून सामान हलवला तर इथे साफसफाई, झाडू मारणं, सगळं कचरा काढणं, हे सगळं स्वच्छ करायचं होतं, चालूच होतं. आणि अजून तुला साफसफाई करायची तुझी बाकी आहे अजून. हा, पण तुम्हाला सांगायचं पूर्ण आम्ही गणपती बाप्पाचे 10 दिवस आम्ही इकडेच असणार आहे. आणि ते झाल्यानंतर, विसर्जन झाल्यानंतर आम्ही आपल्या नवीन घरात जाणार आहे. ठीक आहे. आय गेस मी कमेंट्स मध्ये जेवढं होतं ते सांगितलं. एक्झॅक्ट लोकेशन काय आहे ते नंतर तुम्हाला आम्ही सांगणारच वेळ आल्यावरती नंतर. आणि तुम्हाला सर्वांना तिकडे एंट्री म्हणजे तुम्हाला, आणि कुठे ठेवणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. जे क्लब हाऊस असेल तिकडेच हॉल आहे, तिकडेच हॉल पण मी दाखवला होता व्हिडिओमध्ये. त्या हॉलमध्येच आम्ही पार्टी ठेवणार आहे, तर तुम्ही तिकडे सर्व येऊ शकता. तर तुम्ही डिसाईड करा दोन्ही ठिकाणी ठेवणार आहे. तर ज्यांना विक्रोली जवळ आहे त्यांनी विक्रोलीला या, ज्यांना डोंबिवली जवळ आहे त्यांनी डोंबिवलीला या. पण दोन्ही ठिकाणी असणार आहे, ते तुम्ही डिसाईड करा तुम्हाला कुठे यायचं. पण सर्वांनीच यायचं आहे, आणि कोण कसं किती येणार आहे ते मी तुम्हाला विचारेल तेव्हा मला फक्त सांगायचं तुम्ही, त्याप्रमाणे मी अरेंजमेंट करणार आहे सर्व. आणि इथे बघा माझ्या बायकोनी, स्मार्ट बायकोनी मला स्मार्ट वॉच गिफ्ट केलेला आहे. टॅडँग टॅडँग, बर्थडे गिफ्ट. आता मी तुम्हाला अनबॉक्सिंग दाखवली असती, पण बॉक्स कुठे गेलाय ना. तो पहिलाच गेला नवीन घरात, पहिलाच पळून गेलेला आहे. वॉर्डरोब मध्ये ठेवलेला आणि वॉर्डरोब गेला तर नवीन घरात. आता तुम्हाला मी चालू करून नाही दाखवणार, त्याचं रिझन काय काजल, आम्ही बॅटरी सेव्हिंग मोडवर आहे. कारण की आम्हाला बाहेर जायचंय जरा 2-3 दिवसासाठी, म्हणून आणि त्याची बॅटरी चार्जिंग संपली तर वॉच मधला काही टाइम वगैरे काहीच दिसणार नाही. कारण चार्जिंग वायर गेली तिकडे नवीन घरात. आणि काही प्रश्नाचे काही प्रश्न तुम्ही कमेंट मध्ये विचारता, पण त्याचं उत्तर कधी कधी द्यायचं असतं पण देऊ नाही शकत. नवीन घरात तर जायचं आहे, पण आतमध्ये किती मस्ती आहे, किती मजा वाटते ते तुम्हाला असं व्हिडिओमध्ये दिसत नाही. पण जर तुम्हाला दाखवायची असते आतमध्ये काय चाललंय, नवीन घरात जायची एक्साइटमेंट, तर कशी असते काजल. मला तर एवढी खुशी झाली की पटकन कधी जाते आतमध्ये झालंय. मला तर आम्ही जेव्हा बघायला गेलो ना घर, हे आणि मी गेलेलो तेव्हापासूनच मला चला उद्या पॅकिंग करूया आणि जाऊया घरी, त्या असं झालेलं. खूपच झालेलं. मला तर जास्तच झालेलं. मी कधी जाते ते स्विमिंग पूल मध्ये ना पाय सोडून बसते. आईला फक्त पाय सोडायचे, मला पूर्ण बॉडी सोडायची. तरी असते एक्साइटमेंट ही तुम्हाला आता व्हिडिओ समोर कधी त्या गच्चीवर गॅलरी मध्ये जाऊन बसते खुर्ची टाकून. काय खुर्च्या कुठे आहेत. खुर्च्या गेल्या तर रत्नागिरीला आमच्या. खुर्ची घेऊ ना आपण. बाहेर दिल्ली लोकांचं भांडण झालंय ना, ते ओरडत आहे. दिल बघ, दिल चालली आवाज ऐकायला. त्यानिमित्ताने तरी दिल दिसली. हा, तिकडे. आणि मग भाई काका कुठे आहेत. झोपले. ती आवाज ऐकून आली लगेच बाहेर. कोण आहे बाबू. काजलला मला बावळी वाटते कधी कधी, तिचे गाणला असे करत राहतो. कशी दाखव आता. गप गप. हे बघा आता इकडे जवळ या. आता काजलची गाय बघा कशी करतो. आमची मस्ती अशी असते.
ती बघा मग मला खाली ती अशी बाय बाय टाटा. बाय बाय बोल मम्मी. बाय. अयो एवढा हळू. बाय बाय. बाय. म्हणजे प्रेमाने बाय. आता मी नवीन घरात जाणार आहे मग ना, तिथे बाय. हाय, या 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 मग हाय. गॅलरीतून मी बाय करणार. हा पण तुम्हाला आम्ही मीटअप बघा बघा मग नंतर सांगायचं ना बिर्याणी पार्टी दिली नाही. आता यायचा कोणी विक्रोळीला किंवा तिकडे यायचा, नंतर मग डायरेक्ट 1 मिलियनला जे एकदम लेट होणार आहेत. डोंबिवलीकरांनी नक्की या. हा डोंबिवली कशाला सर्वांनी तिकडच्यांनी. हा. नाही त्या ज्यांना- घरात गेलो की आणि डोंबिवलीकरांनी अजून एक नक्की ऑफर, या. ज्यांना दोन्ही ठिकाणी यायचं त्यांनी दोन्ही ठिकाणी या. हा. हा आणि तिकडे गेल्यावर कोणाकडे यायचं आता असेल तर परत ते या number व्हिडिओच्या खाली द्यायचे विचार, आम्हाला. परत या व्हिडिओमध्ये विचारू नका की कसं यायचं काय यायचं ते आम्ही तुम्हाला पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये सांगणार. पण तुम्हाला एक खुशखबरी तुम्ही देऊ. रोज व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला अपडेट्स मिळतील. हा नवीन घराची पार्टी हे आपण सर्व सेलिब्रेट करूया. आपण एवढे सर्व सबस्क्रायबर आहेत ना सर्वांसोबत, आपल्या सर्व फॅमिली सोबत. हा. बाय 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 बाय. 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 का बाबीची ताई, नवीन बाय. नाही आता इथून मी जाते ना म्हणून प्रेमाने बाय करते. अवकाश अजून जायला, अजून गणपती येत आहे, विसर्जन मध्ये डान्स करायचा आहे, गणपती येताना डान्स करायचा कसं आहे. डान्स करतो दाखव. गणपती डान्स डिचिंग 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 बस झालं आमची मस्ती संपणार नाही. हा करा. आ